संजीवनी ग्रुप ऑफ इंस्टीट्यूट कोपरगाव एक नावाजलेली संस्था, या अंतर्गत इंजिनियरिंग, MBA, इंटरनॅशनल स्कूल, सीनियर इंजिनियरिंग कॉलेज, पॉलिटेक्निक, फार्मसी आदींसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे। प्लेसमेंटची 100% खात्री, तर आजच आपला प्रवेश निश्चित करा। संपर्क 91 30 19 13 01, तसेच 91 30 19 13 05। राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या दिवशीच राहता नगरपालिकेतून गांधीजींची प्रतिमा गायब झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय। राहता पालिकेचे उपनगराध्यक्ष राजेंद्र पठारे हे सकाळीच आपल्या सहकाऱ्यांसोबत पालिकेत महात्मा गांधींना अभिवादन करण्यासाठी पोहोचले असता हा धक्कादायक प्रकार त्यांच्या निदर्शनास आला। अभिवादन स्थळी फक्त लाल बहादूर शास्त्री यांचीच प्रतिमा ठेवलेली होती, महात्मा गांधी यांची प्रतिमा मात्र गायब होती। पठारे यांनी पालिका प्रशासनाला जाब विचारला असता प्रशासनाची धावपळ उडाली। यानंतर संतप्त उपनगराध्यक्षांनी पालिकेच्या दारातच ठिय्या आंदोलन सुरू केलं। राहता नगर परिषद प्रशासनाचा, राहता नगर परिषद प्रशासनाचा, महात्मा गांधी यांचा फोटो या ठिकाणी गायब झालेला प्रशासनाचा, राष्ट्रपिता महात्मा गांधीजींचा। आंदोलन सुरू होताच पालिका कर्मचाऱ्यांची प्रतिमेसाठी धावाधाव सुरू झाली आणि काही वेळातच गायब झालेली गांधीजींची प्रतिमा घेऊन येत कर्मचाऱ्यांनी ती पूजनाच्या जागी ठेवली। यानंतर आंदोलन मागे घेत उपनगराध्यक्षांनी प्रतिमा पूजन केले। जयळस्वामी राहता नगरपालिकेच्या कार्यालयामध्ये प्रतिमा पूजनाच्या कार्यक्रमासाठी आलो। आज लाल बहादूर शास्त्री यांची जयंती आणि महात्मा गांधी यांची जयंती आहे, पण आल्यानंतर बघितलं का तिथं लाल बहादूर शास्त्री यांचीच प्रतिमा होती आणि महात्मा गांधी यांची प्रतिमा तिथं नव्हती। त्याला आम्ही विचारपूस बी केली, पण माहिती आम्हाला उडवडीचे उत्तर मिळाले। आज दिनांक 2 ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री या महापुरुषांची या ठिकाणी आज जयंती आहे। या जयंतीसाठी राहता नगर परिषद प्रशासनाने काल या ठिकाणी आम्हाला पत्र माहिती देऊन की या ठिकाणी जयंती सकाळी 10 वाजता या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करून जयंती साजरी करावीची आहे। या कामासाठी आम्ही या ठिकाणी पालिकेत आलो, तर ह्या पालिकेत आले असताना या ठिकाणी फक्त लाल बहादूर शास्त्री यांचीच प्रतिमा या ठिकाणी दिसून आली व महात्मा राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची प्रतिमा या ठिकाणी नव्हती। त्या टायमाला प्रशासनाला विचारलं की इथली कुठे, प्रशासनाने असे उडवडीचे उत्तर दिली की या ठिकाणी प्रतिमा नाही, येऊ राहिली आणि यांनी नेली त्यांनी नेली। ज्या राष्ट्रपित्यांची जयंती पूर्ण भारतात साजरी होती, ज्या राष्ट्रपित्यांचा पूर्ण भारतात त्यांचा आदर आहे, परंतु इथल्या प्रशासन इतकं निष्काळजीपणाने या ठिकाणी अंधाधुंद पद्धतीने कारभार करत आहे की ज्या राष्ट्रपित्याची प्रतिमा त्या ठिकाणी पूजनेसाठी उपलब्ध पाहिजे होती, परंतु या ठिकाणी ती उपलब्ध नसल्या कारणाने या ठिकाणी आम्ही पालिका प्रशासनाचा या ठिकाणी निषेध करत आहोत। पालिकेतील महात्मा गांधीजींची प्रतिमा गायब कुठे झाली होती याचा शोध माय न्यूजने घेतला, तेव्हा ही प्रतिमा काँग्रेसच्या आंदोलनात ठेवण्यात आल्याचे निदर्शनास आले। इकडे पालिकेत प्रतिमेवरून गोंधळ सुरू झाल्याने कर्मचाऱ्यांनी काँग्रेसच्या आंदोलनातून तातडीने ही प्रतिमा पालिकेत पोहोच केली, मात्र यानिमित्ताने माय न्यूजने काही प्रश्न उपस्थित केले आहेत। पालिकेचे शासकीय पूजन असताना पालिकेने ही प्रतिमा काँग्रेसच्या आंदोलनासाठी कशी दिली? पालिकेतील महापुरुषांचे फोटो पक्षीय आंदोलनाला देण्याचा अधिकार पालिकेच्या अधिकाऱ्यांना कोणी दिला? राहता काँग्रेसला आंदोलनासाठी पालिकेतील प्रतिमा वापरावी लागत असेल तर तालुक्यातील एकाही काँग्रेस कार्यकर्त्याकडे महात्मा गांधीजींची प्रतिमा नाही का, असे प्रश्न या सर्व प्रकारानंतर उपस्थित होत आहेत। माय न्यूज ब्युरो राहता।